नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या शब्दरंजन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो। आज मी आपल्यासाठी जी कविता घेऊन आलो आहे त्या कवितेचं नाव आठवण। आठवण जी भूतकाळातून समोर येते आणि वर्तमानाला उजळून निघून जाते, त्या सोनेरी रात्रींची आठवण या वर्तमानाला सोनेरी घडवून टाकते। अशीच ही कविता आहे आठवण। आठवण आज तिची आठवण झाली, विखुरलेल्या वर्तमानाला भूतकाळाची जणू नव्याने बहरून आली ती दिशाच समुद्र प्रेमक्षणांची। दिवस ते पावसाळी रिमझिम श्रावण धारांचे, सुरात बरसत गरजणाऱ्या पाऊस वाऱ्याचे, त्या भिजणाऱ्या ओल्या दिवशी मी चिंब होऊन रस्त्यावर, ती वादळात मजला दिसली, छत्रीच नसे तिच्या डोक्यावर। ती पाऊस चुकवत होती, पाऊस तिला डिवचत होता, ती पाऊस चुकवत होती, पाऊस तिलाच डिवचत होता। ती पावसात जणू देवता, तिचा पुरता नूरच बदलला होता। तिला पाहताना मनात उठती कारंजे प्रेमसुरांचे, मी तिला पाहता हरवून गेलो, भान हरवून गेले स्वतःचे। जणू पाऊस रोखून होता तिजला भिजण्याची गंमत पाहात, जणू पाऊस रोखून होता तिजला भिजण्याची गंमत पाहात। ती आडोसा धरून होती एका झाडाची धरून साथ, ती आडोसा धरून होती एका झाडाची धरून साथ। तीच संधी मी साधली म्हटलं तिला छत्रीत या, तीच संधी मी साधली म्हटलं तिला छत्रीत या। तुम्हाला तुमचं वाटत नसेल पण माझ्यासाठी स्वतःची काळजी घ्या, तुम्हाला तुमचं वाटत नसेल पण माझ्यासाठी स्वतःची काळजी घ्या। असं म्हणताच ती हलकेच लाजली, तिला बघून मनात बासरीच वाजली। असं म्हणताच ती हलकेच लाजली, तिला बघून मनात बासरीच वाजली। त्या दिवशी पावसाची किमया, त्या दिवशी पावसाची किमया माझ्या प्रेमविश्वावर झाली, त्या देवीच्या पदस्पर्शाने माझी दुनियाच बदलून गेली, त्या देवीच्या पदस्पर्शाने माझी दुनियाच बदलून गेली। ती पावसातली परी आता सदैव भरभरून बरसते, ती पावसातली परी आता सदैव भरभरून बरसते। बायको आहे ती माझी आता, आता बायको आहे ती माझी, तो पाऊस आता ती रोजच पाडत असते, तो पाऊस आता ती रोजच पाडत असते। तर मित्रांनो, आपल्याला माझी कविता आवडली असेल तर तिला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची कृपा अशीच आमच्यावर राहू द्या आणि आमची प्रगती होत जाऊ द्या। तर चला भेटूया पुढील साहित्यात, तिथपर्यंत आपली रजा घेतो। धन्यवाद।